नवीन भवन मडगांव SCRT सर्व शिक्षा अभियान परवरी आणि कोंकणी भाषा मंडळ गोंय हांणी आयोजीत केल्ल्या पहिल्या बायल साहित्य परिशदेक तुमकां परत एकदा येवकार. पहिल्या सत्राक आमी हांगा सुरू करतात आणि सत्राचो विशय आसा संवसारीक बाल साहित्य. ह्या चर्चेन वांटेकार जावपी आसात पुणेचे फामाद बाल साहित्यीक भौमानेस्त राजीव तांबे, शिक्षण क्षेत्रातले अभ्यासक डॉक्टर उषा शर्मा आणि गोयचे मानाचे लेखक आणि प्रकाशक भौमानेस्त दिनेश मणेरकार. हांव मागतां नामनेच्यो लेखिका नूतनताई हांचे लागीं तांणी मानेस्तांक घेवन माचयेर येवचें. हांव मागतां नूतनताई लागीं तांणी मानेस्तांक यादिस्तीक दिवन भोवमान करचो. देव बरें करूं नूतनताई. आयच्या सत्राचे पयले उलोवपी आसतले भौमानेस्त राजीव तांबे सर. भौमानेस्त राजीव तांबे हे सातत्यान बाल साहित्याच्या मळार काम करीत आयल्यात. भुरग्यां खातीर वावुरपी वेगवेगळ्यो आनी कलात्मक तरेनी भुरग्यांक तशेंच शिक्षकांकय शिकोवपी, पालकांचे आपल्या भुरग्यां बद्दलचे प्रस्न समजून ते सोडोवपाक तांची मदत करपी अशी आपली वळख तांणी समाजा मुखार दवरल्या. आपले कार्य वेगवेगळ्या NGO आनी युनिसेफाच्या माध्यमांतल्यान मुखार व्हरतना तांणी पुराय महाराष्ट्रभर आनी खास करून खेड्यांनी खूब वावर केला. तांचे लिखाण, कार्यशाळा आनी TV वेल्या कार्यावळींतल्यान आपले विचार मांडतना वाचपी, आयकुपी, पळोवप्याच्या मनात ते रोखडेच जागो करतात. तांणी युनिसेफाचे शिक्षणीक सल्लागार म्हूण काम पळयलां. महाराष्ट्र टेक्स्टबूक ब्युरोचे ते करिक्युलम संघटनेचे वांगडी म्हूण वावुरतात. गम्मत शाळा, फन स्कूल ही संकल्पना फुडें व्हरपाक तांचो खूब मोठो हातभार आसा. तांची साबार पुस्तकां 17 भाशांनी प्रकाशीत जाल्यात. मराठी बाल साहित्य पुरस्कार, आक्षे पुरस्कार, साहित्य अकादमी पुरस्कार अशे वेगवेगळ्या सन्मानांनी तांचो भोवमान जाला. आयोजकांच्या वतीन श्री राजीव तांबे सर मी तुमचं स्वागत करते. आमच्यो दुसऱ्यो वक्त्यो आसात भौमानेस्त डॉक्टर उषा शर्मा. डॉक्टर उषा शर्मा ह्यो सद्याक NCERT न्यू दिल्ली हांगा प्रोफेसर म्हूण काम पळयतात. तांणी शिक्षण ह्या विशयाचेर PhD तशेंच MPhil ह्यो पदव्यो मेळयल्यात. तांणी 11 वर्सां DIT आनी SCRT हांगा शिक्षक म्हणून काम पळयलां. तांची साबार पुस्तकां आनी पेपर्स प्रकाशीत जाल्यात. त्यो शिक्षकां खातीर वेगवेगळ्यो कार्यशाळा घडोवन हाडटात. गायडन्स एंड कावन्सिलींग, एज्युकेशनल सायकोलॉजी, व्हॅल्यू एज्युकेशन ह्या विशयांचेर तांचो खूब अभ्यास आसा. राजीव गांधी मेमोरियल अवॉर्ड, दिल्ली गौरव सन्मान, बेस्ट प्युपल टीचर अवॉर्ड अशा आनी हेर सन्मान तांकां मेळ्ळ्यात. तांचेय हांव हांगा स्वागत करतां. आमचे तिसरे वक्ते आसात श्री दिनेश मणेरकर. श्री दिनेश मणेरकर हांणी कोंकणींतल्यान कितलेशेच लेखकांची पुस्तकां संजना पब्लिकेशनाच्या नांवा खाला प्रकाशीत करून वाचप्या खातीर उपलब्ध केल्यात. आनी तेच प्रमाण भुरग्यां खातीर मनशाची अंतराळ भोंवडी ह्या पुस्तक माळेंतलीं 2 पुस्तकां स्वता बरोवन प्रकाशीत केल्यात. ह्या पुस्तकांतलें पयलें पुस्तक अंतराळान कशें वचप आनी रॉकेटान कसल्यो सुविधा असतात हाची म्हायती दिता, जाल्यार दुसरें पुस्तक अंतराळान जगपाची जीवनशैली, थंय जगपा खातीर कशें वावुरचें पडटा हाची म्हायती दिता. तशेंच ह्या माळेंतलीं आनीक 4 पुस्तकां अंतराळाच्या भोंवडेची चड म्हायती दिवपी आसतलीं आनी ती रोखडीच आमचे खातीर उपलब्ध जातली अशें तांचें मत. गोंयच्या भुरग्यां मदीं अंतराळांत वचपाची उमेद जागोवप आनी तांकां त्या दिशेन वचपाक मदत करप ह्या हेतून ही पुस्तकां तांणी फुडें हाडल्यात. हांव तांकांय आज येवकारतां. हांव कधी बरें कोंकणी उलयना, म्हणजे म्हाका इतलेंच उलोवपाक जाता, कारण म्हजी बायल कोंकणी आसा न्ही, त्याच्यामुळे म्हाका कितें उलोवपाचो प्रश्नच ना, खाली हांव आयकताच फक्त.
त्याच्यामुळे हा म्हटलं की हा गोव्याचा जावई असा, लेकिन मेरी लिसनिंग कॅपॅसिटी बहुत आहे. उलपना म्हणून हा कोकणी उलपना. तुम्हाला मराठी समजतं ना? मला पण समजतं, चांगलं आहे. आणि मी मध्ये मध्ये हिंदी आणि इंग्लिश पण बोलणार आहे. पण माझं हिंदी इंग्लिश ऐकून कोणाचं हिंदी इंग्लिश बिघडलं तर मी जबाबदार नाही. म्हणजे मी सेफ झालो आता. आता तुम्ही आणि तुमचं नशीब आणि हिंदी, मला काही प्रॉब्लेम नाही. मला असा कठीण विषय दिला की काय वैश्विक बाल साहित्य आणि मराठी बाल साहित्य ह्यांची तुलना करा आणि 20 मिनिटं बोला. मी म्हटलं 20? एकच मिनिटं भास आहे, काहीच नाही मराठीमध्ये, संपलं ना. 20 मिनिटं. तुम्ही इथलं म्हटलं की आपण जरा विषय बदलूया की मराठी बाल साहित्याची अशी अवस्था काय झाली हे शोधूया. बिल्कुल ये खोजे की ऐसे क्यों हो गया है और कहाँ जाना है, काय करायला पाहिजे. तुम्हा सगळ्यांना ती चिनी म्हण माहिती आहे ना की 2 मोठी माणसं एकाच वेळी सारखा विचार करत असतात, माहिती आहे ना? एक लक्षात ठेवा, कोणी पण माहिती आहे ना असं म्हटलं तर हो म्हणायचं, म्हणजे आपला जीव सुटतो. नाही म्हटलं ते एवढं पण माहिती नाही, मग आणखी दुसरा प्रॉब्लेम होतो. तुला माहिती आहे ना? हां, कधीपासून माहिती आहे असं सांगायचं. म्हणजे मी काय सांगितलं, आत्ता जे उदयन वाजपेयींनी सांगितलं ना तसेच माझे विचार आहेत. त्याच्यामुळे तेव्हा मला कळलं की मी पण खूप मोठा माणूस आहे. आणि तुम्हाला जर तसेच वाटलं असेल तर तुम्ही मोठे, म्हणजे लक्षात ठेवा. पण टेन्शन नाही लेणे का, टेन्शन देणे का कधी मी. त्याच्यामुळे मला तर आत्ताच कळलेलं आहे की मी आता जाम मोठा माणूस आहे. पण मला त्यांचे विचार एकदमच पटले, माझेच आहेत. मी तर तसंच लिहून आणलं होतं. म्हणजे मराठी साहित्यामध्ये कसं की भरपूर जॉनर्स यायला पाहिजे. त्याच्यामध्ये वेगवेगळे विविध साहित्य प्रकार मुलांना वाचायला मिळाले पाहिजेत. म्हणजे भयकथा पाहिजे, रहस्यकथा पाहिजे, समुद्रकथा पाहिजे, विज्ञान कथा पाहिजे. पण तसं आज दिसत नाही. साचले पण आलं, डबकं झालं, डबकं. का झालं तसं? तर मला एक नवीन फॉर्म्युला मिळाला. उसका नाम है 4G फॉर्म्युला. 4G मुळे मोठा प्रॉब्लेम झाला. तर 4Gची सुरुवात झाली 1972 मध्ये. 1972 मध्ये एका भूताचा जन्म झाला भारतात. त्याचं नाव होतं TV. तेव्हा त्याला TV म्हणायचे 1972ला. आणि संध्याकाळी सगळेजण हात पाय धुवून ते छायागीत बघायला बसायचे पुढे. आता कुणी काही बोलायचं नाही, शुभंकृती वगैरे नाही, छायागीत, TV. मग 1980 मध्ये सिरियल आल्या 2G. तेव्हा लोक त्याला इडियट बॉक्स म्हणायला लागले आणि शहाण्यासारखे पुढे बसायला लागले. दुसरा प्रॉब्लेम. मग 1993G रियालिटी शो. आणखीन खड्ड्यात जायला सुरुवात. आणि 1990च्या नंतर 4Gचा महान चमत्कार आपल्याला कळला. TRP. जेवढा घाणेरडा कार्यक्रम तेवढा TRP जास्ती. जेवढा TRP जास्ती तेवढा आपण जास्ती बघणार. पण TRP वाढलाच पाहिजे. मला असं वाटतं ही जी TVवरचे बकवास रियालिटी शो आणि भंकस सिरियल सुरू झाल्यापासून त्याचं रिफ्लेक्शन या बाल साहित्यावरती पडलं. का पडलं? कारण गुड ह्युमर सेन्स आपण घालवूनच बसलो. फालतूगिरी म्हणजेच विनोद, बावळटपणा म्हणजे महान साहित्य असं वाटायला लागलं. आणि खूपसे लिहिणारे लेखक हे या रियालिटी शोचे सिन्सिअर व्ह्यूअर होते. सिन्सिअर किंवा आणखी घाणेरडा शब्द वापरायचा तर ती त्याचे डिवोटी होते. त्यांना रियालिटी शोचा सत्संग केल्याशिवाय चैनच पडायचं नाही. दुसरा प्रॉब्लेम, समाज मनावरती, समाजावरती याचं रिफ्लेक्शन पडणारच ना. कैसे बचे?
म्हणजे घरामध्ये चर्चा तीच सिरियलची, घरामध्ये चर्चा तीच रियालिटी शोची. मग तोच भाग साहित्यामध्ये उठायला लागला. या 4G पासून मुलांना वाचवता येईल का, हा आता मला मोठा प्रॉब्लेम वाटतो. कारण जर आपण आपल्याला गुड ह्युमर सेन्स नाही, आपल्याला गुड फन हे एलिमेंट आपल्याला कळत नसेल, तर हा पुढच्या पिढीसाठी इट्स एन अलार्म, ही धोक्याची सूचना आहे. कारण त्याचा पुढचा भाग असा आहे की नाव यू आर ऑन अ रोलर कोस्टर गोइंग टू अबॅस. तुम्ही अशा घसरगुंडीत बसलेला आहात की जी खड्ड्यात जाणार आहे, खड्ड्यात. आणि मग बकवास बंडल साहित्य हेच चांगलं साहित्य म्हणून खपवलं जाणार आहे. आणि जे आता होताना मला दिसतंय. का असं होतं? कारण साधी गोष्ट आहे बघा, जर माणसाने सतत डाळडाचं तूप खाल्लं ना, डाळडा, आणि त्याला जर साजूक तूप खायला दिलं ना, तर तो म्हणतो न्याव या तुपाला वास येतोय. ती डाळडा मस्त आहे. आणि डाळडा तुपावरती छापलंय A और D विटॅमिन युक्त. कुठल्या साजूक तुपाच्या बाटलीवर छापत नाहीत कुठले विटॅमिन आहे. बार बार डालडा खाके बहुत बड़ा प्रॉब्लेम हो गया है. म्हणजे मुलांची अभिरुची वाढण्यासाठी आता प्रयत्न करावे लागणार आहेत. हे खूप 4G खूप डेंजर प्रकार आहे. दुसरा 4Gचा आणखी एक भाग म्हणजे जेव्हा मी हॅरी पॉटर वाचतो तेव्हा मी माझ्या कल्पनेतल्या हॅरी पॉटर बघतो. तुम्ही वाचता, तुम्ही तुमच्या कल्पनेतला बघता. पण जेव्हा हॅरी पॉटरचं म्हणजे पुस्तकाचं म्हणजे साहित्याचं बाजारीकरण होतं, सिनेमा आले, चॉकलेट आली, टी शर्ट आले, कंपास पेटी आली, मग मला तो डायरेक्टर दाखवतो तसाच हॅरी पॉटर बघावा लागतो. हे मला कळलं पाहिजे. मी वाचतो का? मी बघण्यासाठी वाचतो, बघण्यासाठी. पुस्तक वाचताना मी अनेक गोष्टी बघतो माझ्या कल्पनेने, आणि मी जशी बघितली आहे तसं कोणी बघूच शकत नाही. प्रत्येकजण आपापल्या नजरेने बघतो. जेव्हा साहित्याचं बाजारीकरण व्हायला लागतं तेव्हा माझी बघण्याची क्षमताच कमी होते. हा एक मोठा धोका आहे. यातून काही माणसं वाचली. तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही तो छान पुस्तक वाचलंच पाहिजे, वाचलंच. तेच अन कुरू आकाश इथे असणार नॅशनल बुक ट्रस्टचं 40 रुपयाचं पुस्तक आहे. ती जपानची मुलगी आहे आणि रेल्वेच्या डब्यात सुरू झालेल्या शाळेची, विशेषतः कोबायाशीच्या शाळेतले विद्यार्थी आहेत. शाळेतल्या धमाल गमती आहेत. मी किंबहुना ते पुस्तक वाचलो आणि मी शिक्षणाकडे वळलो. माझा संबंधच नव्हता शिक्षणाशी. आज मी टीचर्स ट्रेनिंग घेतो. ती ती तेत्सुया कुरुयागाची ही युनिसेफची ब्रँड ॲम्बॅसेडर होती. हॉलिवूडची निर्माते तिच्याकडे पैशांच्या बॅगा घेऊन गेले आणि म्हणाले की आम्हाला याच्यावरती सिनेमा काढायचा आहे, सिनेमा. तो चांगला. शी सेड सॉरी. लोकांनी पुस्तकच वाचलं पाहिजे आणि पुस्तक वाचूनच लोकांनी माझी शाळा बघितली पाहिजे. पिक्चर काढला तर त्याचा हॅरी पॉटर होईल, वाट लागेल. एक्स्ट्रीमली सॉरी. आणि मी मेल्यानंतर पण 50 वर्ष काढता येणार नाही अशी सोय मी करून ठेवलेली आहे. तर ते साहित्य टिकतं आणि तर ते साहित्य वाढतं. इथे कुठेतरी घोटाळा होतो. म्हणजे मला असा प्रश्न पडतो की आमच्या मराठीतले लेखक वेगवेगळे जॉनर्स का हाताळत नाहीत, वेगवेगळे साहित्य प्रकार का लिहित नाहीत. म्हणजे अपवादात्मक एक 3 किंवा 4 साहित्यिक सोडले तर 4च, 5 सुद्धा नाही. म्हणजे मराठीत लिहिणारे 6 साहित्यिक दाखवा चांगले आणि 1000 रुपये मिळवा अशी कॉम्पिटिशन सुद्धा घेते. का असं होतं? 2 कारणं असू शकतील. एक, तितका विचारच नाही केला, विचार. आणि दुसरं, स्वतःला आजमावून पाहण्याची हिंमतच नाही. हिंमत. आज मी अनेक लेखकांच्या संपर्कामध्ये आहे, व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये आहे. आत्यंतिक वाईट वाटतं ते वाचताना. त्याने पाठवलेली कविता
आणि मनामध्ये असं एक विचार येतात की हे माझ्या नशिबी का आलंय, का वाचतोय मी, कब सुधरे. म्हणजे जसं साहित्यामध्ये माध्यमातून मुलांची अभिरुची घडवली पाहिजे, तसं आता मला वाटायला लागलं की मुलांसाठी लिहिणाऱ्यांच्या लेखन कौशल्य कार्यशाळा घ्यायला पाहिजेत. किंवा इतर लेखक काय लिहित आहेत याची वेगळ्या प्रकारे ओळख कशी करून घ्यावी. माझं स्वतःचं मी पण आणि अहम बाजूला ठेवून तब हम बदले. तिसरा भाग असा की जे काही साहित्य आहे विज्ञानाशी संबंधित ते शुष्क, ड्राय आहे. इंटरनेटवरून केलेलं कॉपी पेस्ट साहित्य आहे. एका मोठ्या शास्त्रज्ञाने, जागतिक दर्जाच्या एका मोठ्या शास्त्रज्ञांनी आता सिरीज काढली मराठीत. सिरीज चांगली आहे. पुस्तका सिरीजचं नाव आहे का, कशाला, कोठे, किती, केव्हा. पण ही सगळी इंटरनेटवर उपलब्ध असलेली माहिती आहे. रंजक नाही. द गुड सेन्स ऑफ ह्युमर इज मिसिंग. मला जर कोणी सांगायला लागलं की तुमच्या शरीरामध्ये 300 लिटर रक्त असून त्याच्यामध्ये 2325 पांढरा सेल आहेत, 3215 अमुक आहेत, 2000 हाडं आहेत. अहो थांबा ना. मग तुम्ही 10 मिनिटांविषयी सांगा बरं किती रक्त आहे. मला सांगता येणार. फक्त ऐकून ब्लड प्रेशर वाढेल, बाकी काय होणार नाही. आणि मी का वाचायचं माझ्या शरीरात किती रक्त आहे, त्याच्यात गंमत आहे का, फन नाही का. वाचताना मला कळलंच नाही पाहिजे की मी शिकतोय. मला कळलं पाहिजे की अरे जाम मजा धमालच आहे. हे पण कळलं मला. हे होणार आहे. दॅट द फन एलिमेंट, दॅट द गुड ह्युमर सेन्स, तो मिसिंग आहे. शुष्क माहिती म्हणजे नॉलेज नाही, इन्फॉर्मेशन मोठी लाट आहे. त्या लाटेला पण 2 कारण आहेत. कारण गव्हर्नमेंटने सांगितलं की विज्ञानाची पुस्तके मुलांना द्या, मी त्यांच्या नशिबी मारा. बसले सगळे कागद घेऊन, इंटरनेट सुरू करा आणि लिहा, मला मुलांना देऊ. प्रकाशक बोलले लवकर लिहा, शेवटची डेडलाईन 31 तारीख आहे, बसा लिहा लवकर. आणखीन 2 माणसं लिहायला ठेवा. सगळ्यांनी नळ सोडले इंटरनेटचे. मुली ना मुलं आमची तिकडे. सगळी मुलं आता वाचतात. रक्त किती, हाड किती, मोठं हाड किती, छोटं हाड कुठे, लहान हाड कुठे, कानातली रचना काय, नाकातली काय, आणि जाळ देणार. बदलणार की नाही. म्हणजे विज्ञान शिकवण्याच्या गमतीशीर पद्धती कुठल्या. मी काही शाळेमध्ये गेलो तर ते पाठ करतायत मुलं. शाकाहारी प्राण्यांची नावे, व्हेज, आणि मांसाहारी प्राण्यांची नावं बका पाठ करतात. म्हणजे पाठ नको, विज्ञानाची पद्धत वापरू. ज्या प्राण्यांच्या पायाला खूर आहेत ते शाकाहारी, ज्यांना नख आहेत ते मांसाहारी. पाठ कशाला करायला पाहिजे. शाकाहारी प्राण्याला पाळायला लागतं म्हणून त्याला खूर आहेत. मांसाहारी प्राण्याला मांस फाडावं लागतं म्हणून त्याला नख आहेत. कुठलेही मांसाहारी प्राणी हे असे काटा चमचा घेऊन जेवायला बसत नाहीत. अच्छा, हो गई क्या शिकार, चायनीज बनाना, मंचुरियन, लेस सॉस, असं नाही. तर कच्चं खातात. नख आहे तर मांसाहारी, पाठ कशाला. इथे गडबडच झाली. म्हणजे मला असं वाटलं की शिक्षकांचं सुद्धा एखादं विज्ञानाचं शिबिर घ्यावं का. 150 विज्ञानाचे प्रयोग आज मी पुस्तकं आणली आहेत, 0 खर्चाचे. मला नेहमी वाटतं तर शिकायचं असेल ना, दिमाग मत खर्च करू, दिमाग खर्च करू, पैसा मत खर्च करू. आमच्या सोमवारी मुलं शाळेमध्ये यायची नाही. माणसाला दर सोमवारी एक जादू म्हटलं तर सगळेच येणार. 2 वर्ष ते 200 वर्षापर्यंत माणसाला 2 गोष्टींविषयी कुतूहल असतं. एक जादू आणि एक भूत. मी जादू दाखवणार म्हटलं, आपण जे म्हटलं भूत नसतात, पण मी एक भूताची गोष्ट सांगणार आहे, ऐकायचे का. कोणीच असं म्हणत नाही, हे फालतू, आमच्या अंधश्रद्धेवरती विश्वास आहे असं कसं बोलता. हो का, कुठली गोष्ट आहे भूताची, खरी आहे का.
आम्ही भूताच्या गणिताच्या गोष्टी लिहिल्या. मुलांना फारच आवडला. इंटरेस्टिंग. मी सांगितलं काय करणार, भूत एज्युकेटेड आहे, भूत MBBS आहे, मास्टर इन भूताटकी अँड भूत सायकॉलॉजी. पुढे खुश. एक मुलगा म्हणाला पण सायकोलॉजीचं स्पेलिंग P पासून सुरू होतं ना. म्हटलं हो, पण ते जिवंत माणसांचं, भूतांचं नाही. त्यांची सायकोलॉजी वेगळीच आहे, ती तुला मेल्यावर कळेलच. आत्ता कशी कळणार? मुलाली हा हे बिलकुल सही आहे. मग भूताने सोडवलेली गणिते मुलं सर आम्ही पण सोडू ते तर पाहिजे. अप्रोच बदलू. म्हणजे शिक्षण आणि साहित्य याचा संबंध कसा घालता येईल, गणिताच्या गोष्टी कशा करता येतील, विज्ञानाचे प्रयोग कसे करता येतील, हे गंमत शाळा म्हणून मी पुस्तक आणलंय. ते मुद्दामून स्टॉलवर बघा. 3 भाग आहेत. प्रत्येक भागामध्ये 33 विज्ञान प्रयोग कथा आहेत. प्रयोग कथा गोष्ट वाचता वाचता मुलं प्रयोग करायला लागतात. मी विज्ञानाचा माणूस नाही, किंबहुना मी शिकलेलोच नाही. म्हणजे मला सांगताना खूप आनंद होत आहे की मला न शिकण्याचे फायदे झाले, जसे तुम्हाला शिकण्याचे झाले. किती चांगलं आहे. ज्यांना शिकण्याचे फायदे झाले आहेत त्यांच्यासमोर न शिकलेला माणूस न शिकण्याचे फायदे सांगायला उभा आहे. जगात खरं असंच व्हायला पाहिजे नेहमी. म्हणजे मला खूप आनंदच वाटतो. हे जेव्हा मी लिहिलं गंमत शाळा, तेव्हा मी जयंत नारळीकरांकडे गेलो. नंतर म्हणलं की तुम्ही जर हे पुस्तक वाचून तपासून द्याल का, आणि ते विज्ञानात जर चुका असतील तर मुलांपर्यंत शक्य नाही. जयंत नारळीकर खूप सभ्य आहे, इंटू ब्रॅकेट माझ्यासारखे नाही आहेत. ते मला म्हणाले मला वेळ नाही. मी म्हटलं पण मला आहे. मी किती वेळ थांबू शकतो, तर किती वेळ थांबणार, मग तुम्ही देईपर्यंत. तर त्यांचं प्रॉब्लेम, सभ्य लोकांचे जाम प्रॉब्लेम असतात ना, आपल्याला ते नसतातच. मग मी त्यांना असं म्हटलं की तुम्ही काय करा, ह्यातल्या फक्त पहिल्या 3 गोष्टी वाचा, आणि तुम्हाला जर वाटलं की त्या पुढे वाचण्याच्या लायकीच्या नाहीत, तुमच्या उजव्या हाताला जे डस्टबिन आहे तर ते टाकून द्या. येणार नाही. 3 तर वाचाल की नाही. सभ्य माणूस अशा वेळी हो म्हणतो, ही मला माहिती होतं. मग ते म्हणाले 3 वाची. चला इंटू ब्रॅकेट फसले. मग तरी वाचल्या, सगळी पुस्तक वाचलं, आणि मला पत्र पाठवलं लिहून की मराठी माणसाचं भाग्य आहे की त्याला अशा कथा मिळाल्यात, ह्यातलं विज्ञान निर्दोष आहे, आणि मला तुमचा हेवा वाटतो. असं नारळीकरांनी लिहिलं. सगळ्यांनी वाजवा टाळ्या. आणि काही घाबरून वाजवतं की अरे नको का, हिनी वाजवली का मगच वाजवतो, अंकच करणार काही प्रॉब्लेम नाही. गोष्टीतून गेलं पाहिजे विज्ञान, गोष्टीतून. एक सोपा प्रयोग तुम्हाला दाखवतो. घरी गेल्यानंतर घरच्यांना करून दाखवा. सोपा हा असा कागद घ्यायचा, बघा नीट असा फाडायचा. सोपं आहे. बोला ना हो वगैरे. चहा प्यायलात ना आता, काय दुखतंय का काय पोटामध्ये. घरी गेल्यानंतर तुमच्या यांना सांगा की एका हातात 1 तुकडा धरा, दुसऱ्या हातात दुसरा धरा, आणि असं ओढा. 2 हातात 2 तुकडे, आणि मधला तुकडा खाली पडला तर मी आज तुम्हाला रेमंडमधून नवीन पॅन्टपीस घेऊन येईल. मग ते तसं करतील. तसं होणारच नाही. मग तुम्ही म्हणा हे माझं अर्धवाक्य होतं, असं होत नसेल तर मला नवीन साडी द्या, असं मला म्हणायचं होतं, पण ते मी म्हटलं नाही आहे. आता कशा टाळ्या वाजल्या, उगाच नाही वाजत. नवीन साडी मिळाल्यानंतर कोणी वाजेल. नशीब तुम्ही उठून नाचबीच नाही केला, त्याच्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. असं कुणालाच करता येत नाही. नरेंद्र मोदी किंवा ट्रम्प यांनाही 2च शक्तिमान माणसं मला सध्या माहिती आहेत. नंतर डायरेक्ट उत्तर कोरियाचा तो अणुबॉम्ब टाकणारा. काय होतं, कागद कसा फाटतो हे मुलांना शिकवण्यासाठी आम्ही हा प्रयोग केला. कागद फाटण्यासाठी 5 गोष्टींची आवश्यकता आहे. कागदाची जाडी समान आहे का, नाही.
दोन्ही हात बाजूचं बल समान आहे का? नाही. एका रेषेमध्ये आहे का? नाही. कट सारखे आहेत का? नाही. मग कसा फाटतो? जो वीक आहे तो आधी फाटतो, मग तो आणखी वीक होतो, तो आणखी फाटत राहतो. मग आपण दात ओठावर ठेवून इकडे बघतो, पण फाटतो तिकडेच. मिस्टरांना 1 किलो तरी रद्दी द्या, तासभर शांत बसते. असे आम्ही 99 प्रयोग तयार केले. रोज एक जादू. यू कॅन बिलीव्ह. एवढा कागद असेल ना, एवढा कागद, एवढ्या कागदातून मी, आता माझी तब्येत तर बघताय तुम्ही, मी पूर्ण जाऊ शकतो आरपार. एवढ्या भाग 3 मध्ये दिलाय. ऍक्च्युली हे शिकवताना आम्ही विज्ञान वेगळ्या तऱ्हेने शिकवतो. त्या प्रत्येक प्रयोगाच्या मागचे विज्ञान दिलंय, पण ती गोष्ट आहे. पहिल्यांदा आपण CD वापरायचो 7 MB, मग आली DVD. आकार तेवढाच. काय फरक आहे? CD वरती असं लिहिलं जायचं, DVD वरती असं लिहिलं जातं. स्पेस वाढली. कागद असा कापला तर तो मोठा होतो, DVD सारखा. सरळ कापला तर CD सारखा होतो. प्रयोगातून कसं शिकवता येईल? विज्ञानातून कसं शिकवता येईल? हो, मला चिठ्ठी आली, प्रेमपत्र आलेलं आहे, आणि ते इंग्लिशमध्ये आहे. 2 मिनिटं. रागाने बघते, भीतीच वाटते. गोव्याची बायको असल्यामुळे सवय आहे मला. रागाने बघितलं तर आपण काय करावं त्याचं. तू ऐकू नका. दुसरा प्रश्न मला नेहमी वाटतो की चिल्ड्रन लिटरेचर म्हणजे कुठल्या चिल्ड्रनसाठी लिटरेचर? सगळेजण नॉर्मल चिल्ड्रनचा विचार करून घेतात, पण ॲक्च्युली वी ओ टू ऑल चिल्ड्रन. जी मुलं अंध आहेत, जी मुलं अपंग आहेत, जी मुलं स्पेशल नीड्सची आहेत, अशांसाठी सुद्धा जेव्हा मी लिहीन तेव्हा मी बाल साहित्यिक आहे असं सांगायचा मला अधिकार आहे. आपण त्या सगळ्या मुलांचं, नॉर्मल मुलांचे नाही आणि गोऱ्या कोणत्या मुलांचे तर अजिबातच नाही. मला आत गावात केलं पाहिजे. मी तसं काम करतो, तो भाग वेगळा, पण बाल साहित्य म्हणजे सर्वसमावेशक बाल साहित्य असायला पाहिजे. सर्व मुलांचा विचार करणारं बाल साहित्य असायला पाहिजे. थोडंसं 2 मिनिटं माझ्याविषयी बोलतो. ही जसं विज्ञान प्रयोग कथा आहेत, तशा मी विज्ञान भयकथा लिहिल्या आहेत. आणि मगाशी जो वाजपेयींनी मुद्दा म्हटला तसं विज्ञान वेदकथा पण लिहिल्या आहेत की पुढच्या 20 वर्षात काय होईल. आणि आता जो मी नवीन फॉर्म लिहितोय त्याचं नाव आहे विज्ञान ट्रिक कथा. प्रत्येक गोष्टीच्या डिझाईन मागे एक सायन्स आहे, आणि त्या सायन्सच्या मागे एक लॉजिक आहे. ते लॉजिक जर मुलाला समजावून सांगितलं तर ते मुलाला विज्ञान कळेल. मी 2nd फ्लोअरला राहतो. आमच्या इकडनं एक रोज बाई जिन्यावरून फटाक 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 आवाज करत खाली उतरतात रोज. एक दिवस माझा फ्यूज उडालाच एकदम. मी त्या बाईने म्हटलं की प्लीज तुम्ही आवाज न करता उतरू शकत नाही का? त्या म्हणाल्या मी गरीब आहे. गरिबीचा काय संबंध आहे? तेव्हा नाही, तुमच्याकडे बूट आहेत, माझ्याकडे स्लीपर आहेत. म्हटले धन्यवाद, मी स्लीपरच घेऊन आलेलो आहे. मी खूपच श्रीमंत आहे, मला माहिती आहे. आता मी आवाज न करता खाली उतरतो. मग जिना उतरलो, पण आवाज का आला नाही? म्हणजे पायाकडे बघा, मी माझ्या तोंडाकडे बघताय, आवाज तिकडनं येतोय. तरी पुन्हा बघितलं, सिंपल. आवाज का येतो? चप्पल स्लीपर आपण इकडे पकडतो, इथे अंतर राहतं आणि ते आपटते. जिना खाली उतरताना अंगठा खाली दाबला, हा भाग वरती होतो. सिंपल लॉजिक आहे. तेवढा हो, आजच कळलं, धन्यवाद, कळलं हेच खूप महत्वाचं. बिलकुल प्रत्येक गोष्टी दैनंदिन जीवनातलं विज्ञान मुलाशी जोडणं हे शिक्षक म्हणून आपलं काम आहे. यातले जे प्रयोग आहेत ते असेच आहेत, गोष्टीच आहेत ह्या. म्हणजे मुला आईने काम करताना सुरी मागितली तर कशी द्यायची? हँडल धरून शेवटचाच दिवस सुरी द्यायचा. मग ते पकडायचे कुठे? टोकाला. कुठे पकडायची? तिरके पकडायची का? हा, हे विज्ञान समजायला लागतं. म्हणजे विज्ञान ट्रिक कथा काय आहेत दैनंदिन जीवनात घडणाऱ्या, हे पण लिहायला पाहिजे. मला असं की वेगवेगळे जॉनर्स आहे ना,
शिंदेबादच्या 7 सफरीनंतर काहीच नाही, डायरेक्ट माधुरी पुरंदरेंचं पुस्तक आहे सिल्वर स्टार, अप्रतिम पुस्तक आहे समुद्र सफरीवरचं. पण कोणी हिंमतच नाही केली. भूगर्भावरती नाही, ओशनोग्राफीवरती नाही, इतिहासावरती नाही. मला तर खूप असं की असं वाटतं की इंटरनेट बंद पडलं तर माणसं घुसमटून मरतील लेखकाने. तर कल्पनाशक्ती वाढवत नेणं आणि कल्पनाशक्तीला वाव देत लिहिणं हे अधिक महत्त्वाचं आहे आणि ते व्हायला पाहिजे. माझी पुस्तकं अवश्य बघा. माझी ईमेल तुम्हाला सांगून ठेवतो. तुम्हाला कुठलाही प्रश्न असेल तर कधीही मला ईमेल पाठवा. आपण मेलवरती कॉन्टॅक्टमध्ये राहू. माझी ईमेल अगदी सोपी आहे, राज कॉपर, RAJ, राज कॉपर म्हणजे तांबे, rajcopper@gmail.com. कधी मला मेल पाठवा. माझी वेबसाईट बघा, rajivtambe.com, RAJIV. त्याच्यावरती 27 वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य प्रकार मी लिहिले आहेत. ते फ्री डाउनलोड आहेत. इंग्लिश गाणी आहेत, मराठी गाणी आहेत, इंग्लिश गोष्टी आहेत, हिंदी गोष्टी आहेत, मराठी गोष्टी आहेत, फ्री डाउनलोड आहे. तर तुमच्या मुलांना दाखवा, वाचा. तुमच्या मुलांना आणखी काय मदत पाहिजे असेल तर मी कधीही तयार आहे. कधी मला हात मारा. थँक्यू. धन्यवाद भौमानेश तांबे सर. तुम्ही हे जे विचार हांगा मांडले ते आयकुपाक जर आमचे शिक्षक आशिल्ले त्या वेळार जाल्यार आज आमकांय बी विज्ञानान खूब गोडी लागतली आशिल्ली. पूण कांय नजो, आमी शिक्षक म्हणून आज हांगा आसात आनी आमी हें आयकलां. आमच्या भुरग्यांक तरी ती गोडी लायतले अशें हांव उतर दितां. फुडले सुवातेर मैं डॉक्टर उषा शर्मा जी से विनती करती हूँ कि वैश्विक बाल साहित्य पे वो अपने विचार दें. आप सभी को नमस्कार. मुझे 2 शिकायतें हैं इस हॉल से. पहली शिकायत तो राजीव जी से है. वे कुछ बोले जा रहे थे और आप सभी लगातार हंसे जा रहे थे मेरे अलावा. और मैं बिना कुछ समझे ना तो हंस सकती हूँ ना ताली बजा सकती हूँ, क्योंकि आप मेरी बेवकूफ़ी तुरंत पहचान लेंगे. दूसरी शिकायत वाजपेयी जी से है. इतना धुआंधार भाषण, इतना ज़ोरदार भाषण दिया कि मेरे बोलने लायक कुछ और बचा नहीं है. तो आयोजकों से निवेदन रहेगा कि जब कभी आप वाजपेयी जी को बुलाएं तो मुझे छोड़ दिया करें. लेकिन फिर भी मैं वाजपेयी जी का भाषण दोबारा से सुनने आऊँगी. और वाजपेयी जी को और राजीव जी को बहुत बहुत साधुवाद. बहुत बहुत साधुवाद आप दोनों को. बाल साहित्य का वैश्विक परिदृश्य पर बातचीत का संदर्भ बहुत कुछ तो राजीव जी ने समेट लिया है और बहुत ज़्यादा हिस्सा वाजपेयी जी ने समेटा है. उसमें जो कुछ कतरे बच गए हैं, कुछ अंश बच गए हैं, उनको मैं समेटने की कोशिश करती हूँ. बाल साहित्य परिषद को और रविंद्र भवन के जो अध्यक्ष हैं प्रशांत जी, उनको कोटि कोटि धन्यवाद, साधुवाद यहाँ आमंत्रण के लिए, निमंत्रण के लिए. और जब मैं इस पंक्ति को बार बार पढ़ती हूँ, बाल साहित्य परिषद, तो आप यकीन मानिए मेरे लिए ये महज शब्द नहीं है. मेरे लिए ये बच्चों की पूरी दुनिया है. मैं अपने आसपास बच्चों को महसूस कर सकती हूँ. बच्चों को महसूस करना एक बहुत अच्छी बात है और अपनी ज़िंदगी के लिए बहुत अच्छी बात है. और बच्चों का आसपास होना वही व्यक्ति महसूस कर सकता है जिसके मन के कोने में खुद एक बच्चा मौजूद है. तो इसलिए अगर हम अपनी ज़िंदगी को बेहतरीन तरीके से जीना चाहते हैं, अमन चैन के साथ जीना चाहते हैं, तो मन के किसी कोने में बच्चे को हमेशा बनाए रखिएगा. बड़े होने में कोई फ़ायदा नहीं है. बाल साहित्य कैसा लिखा जा रहा है और कैसा लिखा जाता रहा है, साहित्य का संदर्भ या लिटरेचर का जो संबंध है, रिलेशन है, वो सीधे सीधे किसके साथ है. अब आप लोगों की नींद थोड़ी सी जगाई जाए. साहित्य हम जो कुछ भी रचते हैं, या मान लीजिए कि हम कोई सिनेमा भी बनाते हैं, कोई फिल्म बनाते हैं, तो उसमें कंटेंट क्या रहता है, वो कंटेंट आता कहाँ से है. हिंदी बरोबर समझ में आ रही है. तो ये कंटेंट आता कहाँ से है, साहित्य में ये कंटेंट आता कहाँ से है. पद्मावती फिल्म में जो कंटेंट है वो आया कहाँ से, इतिहास से, समाज से. तो वाजपेयी जी की बात से मैं पूरा इत्तेफाक रखती हूँ कि जब हम साहित्य की बात करते हैं और बाल साहित्य की बात करते हैं, दरअसल इसमें कोई विभाजन रेखा नहीं है कि ये बड़ों का साहित्य, ये बच्चों का साहित्य, ऐसा कुछ नहीं है.
साहित्य जो कुछ भी रचा जा रहा है, उसका कंटेंट, उसकी विषय वस्तु या उसका जो पूरा कलेवर है, जो हम पढ़ रहे हैं, जो महसूस कर रहे हैं, वो सीधे सीधे आपकी और हमारी ज़िंदगी से आता है। तो साहित्य चाहे वो बच्चों के लिए रचा जा रहा है, बच्चों को ध्यान में रखकर रचा जा रहा है, उसका जो कंटेंट है वो आपकी और हमारी ज़िंदगी से है। और ज़िंदगी के बहुत सारे अनुभव, ज़िंदगी की बहुत सारी चीज़ें हम इस बाल साहित्य में देख सकते हैं। ये अलग बात है कि जो ज़माना गुजर चुका है, जो अतीत है, जो हिस्ट्री है, जो इतिहास है, उसमें बहुत कुछ चीज़ें बाल साहित्य तब के ज़माने में रही होंगी। लेकिन जैसे जैसे समय बदला है, बदलते ज़माने की बदलती हवाओं ने बाल साहित्य के कंटेंट, उसके कलेवर को भी बदला है। अगर हम ऐतिहासिक परिप्रेक्ष्य में बात करें, हिस्टोरिकल पर्सपेक्टिव को ध्यान में रखें, तो जब हिंदुस्तान आज़ाद नहीं हुआ था, तो आप अंदाज़ा लगा सकते हैं कि कोई जब कभी रचना लिखता होगा तो उसका विषय क्या रहता होगा? क्या रहता होगा? आज़ादी लेना, आज़ादी की मांग करना, ये भाव है। और ये भाव जुड़ते हैं सीधे सीधे हम किस तरह के सोशल पर्सपेक्टिव में जी रहे हैं, सोशल कंडीशंस क्या हैं। तो जब कोई एक रचनाकार कवि कुछ गढ़ता है, कुछ बुनता है, तो उसे बहुत कोई मेहनत नहीं करनी पड़ती है। वो चीज़ों को, अपने आसपास को जिस तरह से महसूस करता है, उस महसूसियत को ही वह कागज़ पर लाने की कोशिश करता है। तो उसमें बहुत ज़्यादा बनावट और छल कपट करने की आवश्यकता नहीं रह जाती है। तो बाल साहित्य में भी बहुत सारी चीज़ें ऐसी थी जो बच्चों की ज़िंदगी से जुड़ी हुई थी। बच्चों की ज़िंदगी में क्या शामिल है? खिलौने हैं, पतंग है, डोर है, मोर का पंख है, चूड़ी है, चम्मच है, बोतल है, ढक्कन है, बहुत कुछ है बच्चों की ज़िंदगी में। और जिस तरह का बाल साहित्य रचा जा रहा है, उस बाल साहित्य में भी आपको ये चीज़ें देखने के लिए मिलेंगी। अब ज़माना थोड़ा सा बदल गया। बदलते ज़माने में क्या आया? 4G आ गया, इंटरनेट आ गया, मोबाइल आ गया, कंप्यूटर आ गया, इंटरनेट आ गया, फेसबुक, चेहरे की किताब, ये सब चीज़ें शामिल हो गई। और अब आप देखेंगे कि धीरे धीरे इन विषयों पर भी कविताएं लिखी जा रही हैं। तो धीरे धीरे जिस तरह से सोसाइटी बदली है, वैसे ही बाल साहित्य का कलेवर भी लगातार बदलता चला गया। लेकिन एक मूल बात जो है वो यही है कि हम जिस सामाजिक स्थिति में हैं, हमारा जो सोशल कॉन्टेक्स्ट है, एक लेखक, एक साहित्यकार का जो कनेक्शन है, वो अपने सोशल कॉन्टेक्स्ट से लगातार बना रहता है। आप राजीव जी की बात को सुन के बहुत जोर से हंस रहे थे और मैं बिल्कुल भी नहीं हंस रही थी। क्यों? क्योंकि आप कनेक्ट कर पा रहे थे और मैं कनेक्ट नहीं कर पा रही थी। आपके कनेक्शन का जो सबसे पहला बिंदु है वो है लैंग्वेज, भाषा। वे जिस भाषा में आपसे बातचीत कर रहे हैं उस भाषा को आप समझते हैं, और वे जिस भाषा में बातचीत कर रहे थे उस भाषा से मैं परिचित नहीं हूँ। हालांकि थोड़े बहुत संदर्भ और भाव भंगिमाओं को देखकर मैं अंदाजा लगाने की कोशिश कर रही थी कि राजीव जी ने क्या कहा होगा। तो किसी भी साहित्य के साथ बच्चे का कनेक्ट हो सके, वह उस साहित्य, उस कहानी, उस कविता के साथ खुद को जोड़कर देख पाए, इसके लिए ज़रूरी है कि भाषा भी रोज़मर्रा की भाषा हो। यानी कि आमतौर पर बच्चे जिस तरह की भाषा का इस्तेमाल करते हैं वह भाषा साहित्य में शामिल हो, और उस तरह की बात कही जाए। अक्सर बच्चे जिस तरह की बातें अपनी ज़िंदगी में कहते हैं, हम बड़ों की ज़िंदगी में तो करने के लिए कुछ बचा नहीं है, लेकिन बच्चों की ज़िंदगी में करने के लिए बहुत कुछ है। हम जैसे जैसे बड़े होते जाते हैं वैसे वैसे मर्यादाओं के दायरे में बनते चले जाते हैं, लेकिन जो बचपन का अल्हड़पन है, ये उच्छृंखलता नहीं है, ये बदतमीजी नहीं है, वो जो शरारतीपन है ज़िंदगी का, वो उनकी ज़िंदगी में बरकरार रहता है। इसलिए बच्चे हमसे ज़्यादा क्रिएटिव होते हैं। ये मेरा विचार है, आप इससे सहमत हो भी सकते हैं और नहीं भी हो सकते। जहाँ असहमति का भाव होता है वही दर्शाता है कि आपका स्वतंत्र व्यक्तित्व है, स्वतंत्र चिंतन है। इसलिए मुझे ऐसा लगता है कि जब तक हम बच्चे हैं, हमारे मन के किसी कोने में एक बच्चा है, वो सामाजिक मर्यादाओं से बंधा हुआ नहीं है और उसमें क्रिएटिविटी ज़्यादा होगी, वो बहुत दूर तक की बात सोच सकता है, क्योंकि उसकी दुनिया में बहुत बड़े लोगों की तरह से तर्क नहीं है। हम हर चीज़ को लॉजिक की तरह से देखते हैं, लेकिन ज़िंदगी के बहुत सारी चीज़ें ऐसी होती हैं जहाँ लॉजिक या तर्क कोई काम नहीं करता। तो ज़रूरी है कि बच्चे की भाषा में लिखा जाए, बच्चों के जो अनुभव संसार है, उसका जो एक्सपीरियंस वर्ल्ड है, उस दुनिया को हम अपने साहित्य की दुनिया में लेकर आएँ। एक और ख़ास बात है कि चाहे कहानियाँ लिखी जा रही हैं या कविताएं लिखी जा रही हैं या जो कुछ भी साहित्य गढ़ा जा रहा है,
उसे हम मोटे तौर पे दो कैटेगरीज में लेके चलते हैं। एक तो ललित साहित्य और एक जानकारी परक साहित्य है। ललित साहित्य यानी कि कहानी कविता जिसमें हम आनंद लेते हैं, मजा लेते हैं और जिसका ऑब्जेक्टिव होता है विशुद्ध रूप से पढ़ने का आनंद लेना। ठीक। दूसरा है जानकारी परक साहित्य, जैसे मकड़ी जाला कैसे बुनती है या चींटी अपना बिल कैसे बनाती है, मेंढक कैसे टर्राते हैं, आवाजें कहाँ से आती हैं। इस तरह की जो बच्चों के आसपास की दुनिया में ही चीजें घटती हैं, वो दरअसल चीजें कैसे घटती हैं उसको लेकर भी साहित्य रचा जा रहा है और बहुत रोचक मजेदार प्रस्तुति होती है, तो बच्चे उसके साथ अपने आप को जोड़ पाते हैं। अब थोड़ी सी बात ये हो जाए कि कविता में क्या खास बात है। कविता में लय है, ताल है, तुकबंदी है और शब्दों की, भावों की और लय की ये जो जुगलबंदी है ये कविता को कविता बनाती है और उसमें हम आनंद महसूस करते हैं। हम साहित्य कुछ भी पढ़ें लेकिन उसके लिए हमारा अलग अलग अर्थ बना रहता है। मुझे नाम याद नहीं आ रहा लेकिन उस व्यक्ति की मुझे पंक्ति बहुत अच्छे से याद है। जब कोई किताब छप जाती है तो गिरगिट की तरह रंग बदलती है। जब कोई किताब छप जाती है तो गिरगिट की तरह रंग बदलती है। इसका मतलब है जब एक लेखक कुछ रचता है उसके मन में एक अर्थ होता है, लेकिन जब वह अलग अलग तरह के रीडर्स के हाथ में जाती है किताब या पाठक के हाथ में जाती है, ऑडियंस के पास जाती है, तो हर ऑडियंस, हर पाठक उस कहानी या उस कविता से अपने लिए अपना अर्थ गढ़ता है। और ये जो हम अर्थ गढ़ रहे हैं अपने लिए, हम ये जो मतलब निकाल रहे हैं किसी कहानी या कविता का, वो अपने अनुभवों के हिसाब से, अपनी पर्सनालिटी के हिसाब से और अपने एक्सपीरियंसेस के हिसाब से निकालते हैं। ये बात आप बड़ों पर भी लागू करके देख सकते हैं और खुद पर भी लागू करके देखिए। कोई एक फिल्म आती है, मान लीजिए कि आप शाहरुख खान की फिल्म देखते हैं, कुछ कुछ होता है। आप इस फिल्म को जितनी बार देखेंगे, या अनिल कपूर और श्रीदेवी की फिल्म लम्हे, आप इस फिल्म को जितनी बार देखेंगे हर बार एक फिल्म नया अर्थ आपके सामने लेकर आएगी, क्योंकि हम अलग अलग कोणों से किसी एक चीज को देखने की कोशिश करते हैं तो अर्थ या मीनिंग लगातार खुलते चले जाते हैं। तो इसलिए हमारी कोशिश ये है कि हम साहित्य के माध्यम से बच्चों को सब कुछ समझाने की कोशिश न करें। वे समझदार हैं, उनकी समझदारी में हमें भरोसा रखना होगा। कई मामलों में वे हमसे ज्यादा समझदार हैं। दूसरी बात आती है कहानियों में, जब कोशिश ये रहती है साहित्यकार की कि जब है कोई रचना रच रहा है या जिस तरह का साहित्य रचा जा रहा है उसमें एक तरह का दोहराव है, एक तरह का रेपिटेशन, एक तरह की पुनरावृत्ति है। ये जो दोहराव है ये दो उद्देश्यों को पूरा करता है या इससे दो फायदे होते हैं, यानी कि एक तीर से दो निशाने लगते हैं। पहला ये कि जब भी रेपिटेशन होगा बच्चा उसके साथ कनेक्ट होगा क्योंकि वह एक रिदम पकड़ लेता है। दूसरा फायदा ये होता है कि हम अनुमान लगाते हैं और अनुमान जब लगाते हैं तो लगातार उसमें सफलता हमें प्राप्त होती है। जैसे एक छोटी सी कहानी का उदाहरण मैं आपके सामने रखूं। एनसीईआरटी ने एक बरखा सीरीज डेवलप की है जिसका जिक्र नागराज जी ने भी किया था, जो मराठी कोंकणी में गोवा में उपलब्ध है। उसकी एक कहानी है मिठाई। ये कहानी मेरे दिल के बहुत करीब है क्योंकि इसका जो पात्र है वो मेरे दिल के बहुत करीब है। इसमें एक पात्र है गधा और गधा का मन कुछ मीठा खाने को होता है। तो कहानी कुछ इस तरह से बढ़ती है। एक दिन गधे का मन कुछ मीठा खाने को हुआ, वह अपने दोस्तों के पास गया। भालू ने शहद खा लो, गधे ने मना कर दिया। चींटी ने कहा गुड़ खा लो, गधे ने मना कर दिया। खरगोश ने कहा, क्या कहा होगा खरगोश ने? गाजर खा लो। फिर गधे ने क्या किया होगा? क्या किया होगा गधे ने? खा लिया होगा या मना कर दिया होगा? अच्छा, गधे ने मना कर दिया। ट्रेंड वही चल रहा है। उसके आगे है हाथी ने कहा क्या खा लो? गन्ना खा लो। गधे ने मना कर दिया। बिल्ली ने कहा दूध पी लो। गधे ने, हाँ। अब आप यहां से हमारी जो कहानी है वो ट्विस्ट ले लेती है, यानी कि मोड़ पकड़ लेती है। यहाँ बिल्ली कहती है कि चलो मिठाई की दुकान पर चलते हैं और फिर सब दोस्त मिठाई की दुकान पर जाते हैं। ये जब बच्चे कहानी पढ़ते हैं, इस तरह की कहानियां जब लिखी जा रही हैं, तो ये है कि बच्चे जिस तरह की भाषाई संरचना, यानी कि जो लैंग्वेज का स्ट्रक्चर है उसे पकड़ने की कोशिश करते हैं और उसके आगे की कहानी में धीरे धीरे बुनना शुरू कर देते हैं।
अगर हम कविताओं की बात करें तो ये दोहरापन जो है वह कविताओं में भी बहुत भरपूर रूप से हमें मिलता है। कविता में सबसे महत्वपूर्ण बात हमारे लिए रहती है कि तुकबंदी हो, ताल हो, लय हो और तुकांत शब्दों का ज़्यादा से ज़्यादा इस्तेमाल हो ताकि बच्चे से गा सकें। तो ये जो गेय तत्व है यानी कि जिसे हम गा सकते हैं, ये कविता का सबसे खूबसूरत पक्ष है। बच्चे कविता के भाव के साथ जोड़ पाएं या न जोड़ पाएं, लेकिन कविता में शब्दों की जो जुगलबंदी रहती है और उससे जो लय पैदा होती है, ये बच्चों को गीत गाने के लिए प्रेरित करती है। जैसे एक छोटी सी कविता है, निरंकार देव सेवक जी की कविता है, मुर्गी माँ। मुर्गी माँ घर से निकली, झोला ले बाजार चली, बच्चे बोले चैं चैं चैं, अम्मा हम भी साथ चले। बहुत छोटी सी कविता, इसमें ध्वनि सौंदर्य देख लीजिए, यानी कि जो साउंड जिस तरह से प्रोड्यूस की गई हैं कि चैं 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 से एक चूजे किस तरह से चिल्ला रहे होंगे, और इस पूरी कविता के आधार पर हम मुर्गी के बाजार के बारे में बातचीत कर सकते हैं। यानी कोई साहित्य हमारे अनुभव, हमारे ज्ञान को विस्तार देने का भी काम करता है। लेकिन यहाँ फिर से मैं ये ताकीद करूंगी कि साहित्य को समझाना, उसका अर्थ समझाना, उसकी व्याख्या करना हमारा उद्देश्य नहीं है। दामोदर अग्रवाल जी की भी एक कविता ये मेरे दिल के बहुत करीब है, क्योंकि बचपन की बात कहती है। इसका शीर्षक है कोई लाके मुझे दे। कोई लाके मुझे दे, एक छाता छाँव का, एक धूप की घड़ी, एक बादलों का कोट, एक धूप की छड़ी, कोई लाके मुझे दे। एक छुट्टी वाला दिन, एक अच्छी सी किताब, एक मीठा सा सवाल, एक नन्हा सा जवाब, कोई लाके मुझे दे। इस कविता में जो पूरा भाव है, वह भाव एक बच्चे की दृष्टि से दिया गया है कि उसे अपने आसपास की कौन कौन सी चीज़ें पसंद हैं। एक छुट्टी वाला दिन, एक अच्छी सी किताब, एक मीठा सा सवाल, एक नन्हा सा जवाब, इस 4 पंक्तियों में बच्चों का पूरा संसार नजर आता है। क्योंकि बच्चे भी अक्सर जब स्कूल की रूटीन से परेशान हो जाते हैं, रोज सुबह स्कूल जाना, फिर वापस आना, फिर अगले दिन स्कूल जाना, फिर वापस आना, तो ये जो दिनचर्या है, रूटीन है, इससे जब वे बोर हो जाते हैं, उन्हें लगता है कि काश कोई ऐसी छुट्टी मिल जाए जहां हम इत्मीनान से किताब पढ़ सकें, जहां हम खुद के साथ बैठ सकें। और दुर्भाग्य से स्कूलों में अक्सर ये होता है कि जब भी छुट्टी आती है तो टीचर बहुत सारा होमवर्क दे देती है, और अगर होमवर्क ही करना है तो फिर छुट्टी मत दीजिए, पढ़ाई लीजिए। आप छुट्टी में भी जब ये अपेक्षा हमसे कर रहे हैं, ये एक्सपेक्ट कर रहे हैं कि छुट्टी वाले दिन भी बच्चे होमवर्क करें, पढ़ाई में जुटे रहें, किताब पढ़ते रहें, तो उन्हें अपनी जिंदगी की किताब पढ़ने का मौका कभी नहीं मिलेगा। एक और कविता है, और ट्रेंड इस तरह का चला है कि हम जिस तरह से वाजपेयी जी ने लोक साहित्य की बात की थी, एनसीईआरटी भी ऐसा संकलन लेकर आ रही है जहां लोक साहित्य की छाप आप देख सकते हैं। कोशिश ये लगातार की जा रही है कि दुनिया भर का, मैं हिंदुस्तान भर की बात नहीं कर रही, दुनिया भर का जितना भी बेहतरीन साहित्य है, जिसे पढ़कर बच्चे पढ़ने का मजा लेते हैं, पढ़ने का आनंद लेते हैं, खुद के साथ जोड़ के दे पाते हैं, उसका रूपांतरण किया जाए, कि भाषा रूपांतर किया जाए, किसी दूसरी भाषा में से बदला जाए, ताकि बच्चे अलग अलग संदर्भों में, अलग अलग समाजों में, अलग अलग मुद्दों को लेकर या अलग अलग चीज़ों को लेकर जिस तरह का साहित्य रचा गया है उससे वे परिचित हो सके, उसका भी रस ले सके, उसका भी मजा ले सके। तो एक ऐसी ही अवधि कविता है और इसका भाषा रूपांतर किया है प्रभात जी ने। ये कविता फिर से मेरे दिल के बहुत करीब है। चींटी के घर चोरी हो गई, चींटा कूद गया दीवार, गमछा बांध के झिंगुर दौड़ा, दादा कहाँ धरी तलवार। बात बात में बात बढ़ गई और बातों में बढ़ गई रार, खट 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 मकड़ी दौड़ी, खटमल दौड़ पड़ा ललकार। अब इस पूरी कविता में जो बिंब है, जो इमेज है, वो क्रिएट होती है, और हम ये जैसे जैसे कविता को पढ़ते हैं वैसे वैसे एक इमेज हमारे सामने आती है कि चींटी का घर कैसा होगा, चींटा कैसी दीवार कूद गया होगा, झिंगुर गमछा बांध के निकला होगा तो कैसा लग रहा होगा, कितना फनी लग रहा होगा, और दादा कहाँ धरी तलवार, क्या जोश के साथ उसने तलवार उठाई होगी, तो उसकी तलवार होगी कैसे। तो कविता में या साहित्य में ये भी एक खूबी होती है कि हम दरअसल साहित्य के माध्यम से बिंब बनाने की कोशिश करते हैं, इमेज क्रिएट करने की कोशिश करते हैं, ताकि हम उसके साथ खुद को जोड़ पाएं। तो ये कुछ कविताओं के, कुछ कहानी के उदाहरण थे, और जो साहित्य लिखा जा रहा है उसमें यही चीजें हैं। शब्द कम है, कम शब्दों में बहुत कुछ कहने की कोशिश है,
और इन सब में जो सबसे महत्वपूर्ण पक्ष रहता है बच्चों के लिहाज से, वे है चित्र। बच्चे किसी भाषा में रचे गए साहित्य को भले ही न समझ पा रहे हों, लेकिन चित्रों के माध्यम से उसमें कही गई बात के बारे में अनुमान लगाते हैं, गेस करते हैं। और अनुमान लगाना अपने आप में बहुत साहस का काम है, बहुत करेज चाहिए उसके लिए। क्यों? क्योंकि इसलिए जब आप अनुमान लगाते हैं तो आप ये मान के चल रहे हैं कि हम गलत भी हो सकते हैं। जैसे आप गलत साबित हो गए, मैंने पूछा बिल्ली ने क्या कहा, आपने सीधा उसे जोड़ा दूध पी लो, तो गधे ने मना कर दिया, लेकिन जबकि ऐसा नहीं हुआ। इससे पहले वाले फेज में आप अटक गए थे कि हो सकता है गधे ने हाँ कर दी हो, लेकिन गधे ने तब भी मना कर दिया। अब आपको लगा कि नहीं, हमने तो कहा, गधे ने हाँ कर दी, हाँ तो गधे ने मना कर दिया। तो अब बिल्ली की बारी जब आई तो आपने मना नहीं किया कि गधे ने मना कर दिया, ये आपने सोचा ही नहीं। तो इस तरह से जब हम कहानी या कविता की रचना करते हैं तो हमारे सामने जो पाठक है वह बच्चा है, बच्चे की दुनिया है, उसका भोलापन है, उस बच्चे की भी अपनी चिंताएं हैं, तनाव है, दबाव है, वो सब पूरा संसार हमारे आंखों के सामने रहता है। और हमारी कोशिश रहती है कि हम ऐसा साहित्य रचें जिसे बच्चे पढ़कर मजा ले सके। पाठ्य पुस्तक पढ़ना जीवन का अंतिम और पहला उद्देश्य नहीं है। पाठ्य पुस्तक पढ़ना स्कूलिंग का भी पहला और अंतिम उद्देश्य नहीं है। जब हम पाठ्य पुस्तक पढ़ने की बात करते हैं तो इसका मतलब है हम रीडिंग कल्चर डेवलप करने की बात कर रहे हैं। रीडिंग कल्चर डेवलप करने का मतलब है पाठ्य पुस्तक के अलावा बच्चे के सामने जो कुछ भी आए वह उसे पढ़ सके और उसे समझ सके। और अंत में आपके साथ एक और कविता मैं शेयर करती हूँ। ये कविता आपको हो सकता है कि कुछ लोगों को उदास कर जाए। पर्वत पर घिरी शाम, अब रात हो गई, लेकिन भेड़े न आई, क्या बात हो गई। जंगल में घिरी शाम, अब रात हो गई, लेकिन भैंसे न आई, क्या बात हो गई। खेतों में घिरी शाम, अब रात हो गई, लेकिन अम्मा न आई, क्या बात हो गई। धन्यवाद। धन्यवाद डॉक्टर उषा शर्मा. निमणे सुवातेर हांव मागता भोमानेस दिनेश मणेरकर हांचे लागीं तांणी आपले विचार मांडचे. सगळ्यांक मायभोगाचो नमस्कार. इश्टानो, उदोवच्यान दोनूय सेशनां, दोनूय टॉक्स तुमी आयकली. मराठी बाल साहित्याक कितले तरांचे प्रकार आसात हाजी थोडीशी झलक राजीव बाब तांबे हांणी तुमकां दिली. बाल साहित्या कडेन पळोवपाचो एक वेगळो दृश्टिकोन डॉक्टर शर्मा हांणी तुमकां दिलो. कोंकणीक आमचे कडेन इतलें बाल साहित्य ना. इतलें बाल साहित्य ना हाजी कारणां खूब आसात. आमी सगळ्यांत म्हाका दिसता निमाणें स्वतंत्र जाल्लें राज्य ह्या देशांतलें, आनीक आमचे कडेन भाशीक संघर्श, ह्या संघर्शाक लागून आमच्या आयडेंटिटीक लागून आमचे साहित्यीक हे जे रायटर आशिल्ले ते फायटर जाले. आमची अस्मिताय तिगोवन दवरपाक, आमची वळख सांबाळून दवरपाक ते आयुश्यभर झगडले. आनी हातूंत भितर ह्या साहित्यिकांची खुबशीं वर्सां काबार जाली. जी क्रिएटीव वर्सां आशिल्लीं, जें तांचे कडल्यान साहित्य बरोवन जावपाक जाय आशिल्लें तें घडपाक पावलें ना. कारण कोंकणीच ना आनी आमचें जर वेगळें राज्यच ना, आमची आयडेंटिटीच ना, जाल्यार आनी ते भाशेक आनी कितें अर्थ उरलो. अशे तरेचो विचार मुखार आयलो आनी त्या संघर्शांतल्यान आज आमी स्वतंत्रपणान उबे आसात. खंय तरी एक 3-4 वर्सां पयलीं, 2-3 वर्सां पयलीं आमकां जाणवलें भाशा मंडळाक की संघर्श हो जाय, संघर्श करपाक जाय, पूण ताजे बरोबर ज्यो पिळग्यो फुडाराक येतल्यो त्या पिळग्यां खातीर आमी साहित्य सांबाळून दवरपाक जाय. बाल साहित्य हें प्रामुख्यान जें भुरगेपणांत मनशाक वळख दिता, साहित्याची वळख दिता, शब्दांची वळख दिता, भोंवतणच्या वातावरणाची वळख दिता, तें बाल साहित्य आमी खंबीरपणान बरें बाल साहित्य तयार करपाक जाय. आनी ह्या विचारांतल्यान कोंकणी भाशा मंडळ मुखार सरलें. ऑफकोर्स ताजे पयलीं खुबश्या बाल साहित्यिकांनी आपले परेन बाल साहित्य तयार केलें, जें ट्रेडिशनल बाल साहित्य आसतालें. त्या सगळ्यांक नमन करूनच हांव भाशा मंडळाचें नांव घेन, जे भाशा मंडळान बाल साहित्य, कोंकणीच्या बाल साहित्याच्या मळार नवें पावल मारलें.
भाशा मंडळान सगळ्यांत पयली गजाल मानून घेतली ती म्हणजे बालसाहित्य हें रंगीत आसपाक जाय, कलर्ड पुस्तकां आसपाक जाय, ताजो फॉन्ट एक विशिश्ट फॉन्ट आसपाक जाय जो मोठो आसपाक जाय, आनी बालसाहित्याक बडबडगितां बालगितां हेंवूय तितलेंच आसपाक जाय. म्हणजे हें सगळें करपा खातीर पेंगट बांदून भाशा मंडळ तयार जालें. आनीक हातूंत भितर चेतन आचार्य, रत्नमाला दिवकार, अन्वेषा सिंगबाळ, साईश पाळणीकार आनी तांचे सांगाती हे अशा ह्या संग्रामाक देंवले. हांव ताका संग्राम म्हणटा कारण बालसाहित्य तयार करप हें तितलें सोंपें न्ही. सोंपें क्रिएटिवली न्ही आनी फायनान्शियली न्ही. ताणें सगळ्यांत पयलीं काडली ती शाणी मस्ती ही सीडी. ताजे उपरांत देशभक्ती गितांची सीडी नमस्कार भारता, पेटूल 1, शाणी मस्ती 2, माणकुल्यांची कवनां, कलर्ड चित्रबोध, 13 तरांचे तकटे, ल्हान पुस्तकां हें सगळें साहित्य तयार केलें. दर वर्सा पेटूल ही कार्यावळ जाता आनी दर वर्सा नवें प्रोडक्शन घेवन भुरग्यां मुखार येता. आनीक ह्या कार्यावळींत शेकड्यांनी भुरगीं नाच प्रेजेंट करपाक भाग घेतात आनी हजारभर लोक ही कार्यावळ मोठे तन्मयतेन पळयतात. कारण ह्या कार्यावळीक कोरियोग्राफी केल्ले नाच आसतात जे सीडीनी जी पदां आसात त्या पदांचेरच हे नाच बसयिल्ले आसतात. बाल साहित्याक ही एक दिल्ली वेगळी नदर. बाल साहित्य म्हणजे निखटें फक्त देख दिवपा खातीर आनी संस्कार करपा खातीर बाल साहित्य न्ही. बाल साहित्य हें सगळ्या आंगांनी फुलपाक जाय, जाल्यार आमचो भुरगो ह्या बाल साहित्यांत रमतलो आनी तातूंतल्यान आपल्या जिवनांतली गोडी सोदतलो, भाशेची गोडी सोदतलो. फक्त स्वता बाल साहित्य ट्रान्सलेट करून भाशा मंडळ उगी रावलें ना. नव्या विशया वयली पुस्तकां आनी रंगीत पुस्तकां कशीं बरोवची आनी कशीं उजवाडावची हाचेर कितलेशेच वर्कशॉप्स आनी कार्यशाळा भाशा मंडळान घेतल्यो. ह्या कार्यशाळा खातीर NCERT, NBT अश्यो कांय संस्था कडेन संपर्क करून तांचे रिसोर्स पर्सन गोंयांत हाडून वर्कशॉप्स घेतली. आमचे कडेन जे सिनियर बाल साहित्यकार आसात तांचे बरोबर नवे तरणाटे बरोवपे घेतले आनी बाल साहित्य बरोवपाची एक बटालियनूच तयार केली. ज्यो संस्था भाशा मंडळाक ह्या कामाक आदार करपाक आयल्यो तातूंत प्रथम बुक्स ही दिल्लीची संस्था, एकलव्य बुक्स ही भोपाळची संस्था, ज्योत्स्ना प्रकाशन ही पुण्यांतली संस्था हांचो आस्पाव आसा. आनी खूब मोठो आसा तो आतां हांगा डॉक्टर शर्मा ज्यो तुमच्या मुखार उलयल्यो तांणी इलस्ट्रेटर्स हाडून आपणे स्वता खूब टॉक्स दिवन बाल साहित्य कशें आसचें आनी बाल साहित्य कशें नासचें हाचेर खुबशे धडे आमच्या बरोवप्यांक दिले. ही जी पुस्तकां बाकीच्या भाशांनी पब्लीश जाल्यांत कोंकणी सोडून ती आमच्या कोंकणीक ट्रान्सलेट करून घेवपाचोय वावर भाशा मंडळान केलो. त्या भायर नवी ओरिजिनल बुक्स तयार करून दिली ती इतर भाशांनी पब्लीश जाली. हें एक एक्सचेंज ऑफ लिटरेचर, एक्सचेंज ऑफ बाल साहित्य ह्या टायपाचो एक प्रकार हो प्रयोग भाशा मंडळान केलो. स्टोरी विवर ह्या संस्थे कडेन टायअप करून तांची ई-बुक्स ट्रान्सलेट करून घेतली आनीक आतां मेरेन 110 काणयो अणकारीत करून ह्या वेबसायटीचेर उपलब्ध आसात. तशेंच 50 वयर नवी पुस्तकां तयार करून दिली. स्टोरी विवरा वयली पुस्तकां पुस्तक रुपान हाडपाची तयारी भाशा मंडळाची आसा आनीक त्या वावराक ते लागल्यात. कोंकणी भितर पयलें 3 डायमेन्शनल पुस्तक राजय पवार हांणी बरयलें आनीक कोंकणींतल्यान उजवाडाक हाडलें. कोंकणीक बालमासिकां आसात आयल्यांत आज मेरेन. सगळ्या सुरवेक म्हाका याद जाता ती मारुती हें गुरुनाथ बाब केळेकार हांणी सुरू केल्लें. भुरग्यांचो राजहंस हें राजहंस प्रकाशनाचे प्रभाकर भिडे हांणी बरोच तेंप हें मासीक चलयलें आनीक नेमान ताचे इश्यूज येताले. भुरगीं उमेदीन हें मासीक वाचताले. चिरपूट हें भाशा मंडळाचें प्रोडक्शन हेंय क्वॉर्टरली मॅगझीन. बाल साहित्य कशें आसचें हो विचार नदरे मुखार दवरून तयार केल्लें चिरपूट हें 3 म्हयन्यांनी पब्लीश जाता.
हें जालें आज मेरेनचो बाल साहित्यांतलो कोंकणी भाशा मंडळाचो वावर. कोंकणी भाशा मंडळा बरोबरच बाकीच्योय संस्था आसात. बिंब आसा, संजना पब्लिकेशन्स आसा आनी इतर प्रकाशक आसात जे बाल साहित्याची निर्मिती करतात. इश्टानो, म्हाका एक वेगळो विचार सदांच कोचायतालो. एक सादारण फाटलीं 7-8 वर्सां की आमचें बाल साहित्य जें आसा तें बाल साहित्य ज्यो राजा राणयेच्यो काणयो किंवा परिकथा किंवा अशे तरेचे बाल साहित्य, पूण एक वेगळी वळख भुरग्यांक जर दितलो जाल्यार विज्ञानाचें साहित्य हें आमच्या बाल साहित्याक आसपाक जाय. आतांच उलयतना प्रशांतान म्हळें की दुसरेक आशिल्लो भुरगो, 2nd स्टँडर्डाक आशिल्लो भुरगो ईमेल धाडपाक शकता. आज आमी पळयतात की म्हजे सारकेल्याक बसून जर एंड्रॉयड फोनाचेर कितें प्रॉब्लेम जालो जाल्यार म्हज्या भुरग्यां कडेन दिले जाल्यार भुरगीं ती कांय न्ही करून सोडयतात. म्हणजेच द चायल्ड हॅज प्रूव्ड द पावर ऑफ देयर ब्रेन. भुरग्यां कडेन जर एक एंड्रॉयड मोबायल दिलो जाल्यार भुरगो तातूंतली सगळीं फंक्शन्स वापरपाक शकता. हो एक 5वे-6वेचो भुरगो. पूण हें कित्याक लागून घडलां तर टॅक्नॉलॉजी जितली फास्ट मुखार गेल्या ती सगळी टॅक्नॉलॉजी ताजे मेरेन पावल्या, ताणें ती आत्मसात केल्या. ह्या पावराक, तागेल्या ब्रेनाच्या ह्या पावराक फाव सारकें बाल साहित्य आमी ताका दितात काय कितें? हो एक म्हत्वाचो प्रश्न आज सगळ्यां मुखार पॅरंट्स आनी टिचर्स हांचे मुखार उबो आसा. आनी म्हाका विचारशात जाल्यार हो आमी दिना. आमी तेंच ट्रेडिशनल हाडून तांचे मुखार छापतात ते संस्कार आनी हें. नो. कोंकणी भाशेक एक बरी संदी आसा, एक ऑपॉर्च्युनिटी आसा टू गीव अ टर्न टू दीस बाल साहित्य. आज मेरेन भारतीय भाशांतलें जें बाल साहित्य येता, हें बाल साहित्याक विज्ञानाचे विशय, मराठीचो एक राजीव तांबेन सांगलो तो सोडलो जाल्यार विज्ञानाचे विशय ल्हान वयांत इंट्रोड्यूस खंयच्याच भारतीय भाशांनी करूं ना अशें दिसता. जर कोंकणीन हे इंट्रोड्यूस केले, फॉर एग्जाम्पल हांवें जे अंतराळाचेर कॉलम बरयलो सुनाप्रांतांक सेगीत 2 वर्सां, ओड अंतराळाची, हो कितें खातीर बरयलो की भुरग्यांक स्पेसाक कितें चलता हें भुरग्यांक कळचें. आमचे कडेन जर कल्पना चावला आनीक सुनिता विलियम्स जर तयार जातली जाल्यार भुरग्यांक आमी ल्हानपणा साकून ह्या विशयांनी ट्रेन करपाची गरज आसा. भुरगो आज इंटरनेटाचेर वता आनीक हे विशय सोदता, पूण इंग्लीश जाल्ल्यान ताका तें समजना आनी मागीर केन्ना तरी तो 10वेक पावता, 12वेक पावता तेन्ना परतून ताका तो विशय मेळटा आनी तो तें स्टडी करता, वाचता. भुरग्याची ग्रास्पिंग पावर सादारण 5वी ते 10वी ह्या वर्सां भितर जी भुरग्याची ग्रास्पिंग पावर आसता ती फुडाराक इल्ली इल्ली कमी जाता. आनी ह्या वयाक भुरग्याक जितले नवे आमी विशय इंट्रोड्यूस करतले तितलो भुरगो ते बेगीन आत्मसात करतलो. तुमकां एक जस्ट विचार करून पळयलो जाल्यार ल्हान भुरग्याक खंयचो एक जर पेरंट आसलो, द्विभाशीक पेरंट आसलो, म्हणजे बायल तमीळ आसली आनी घोव जर गोंयकार आसलो, भुरगो कोंकणी तितली बरी उलयता आनी तितलीच बरी तामिळूय उलयता. भुरगो तें ग्रास्प करता सगळी भाशा, ताका ती वेगळी शिकोवपाची गरज पडना. सो ही ताजी जी कॅपॅसिटी आसा त्या कॅपॅसिटीचो आमच्या बाल साहित्यान उपयोग करपाची गरज आसा. आज विशय खूब आसात बाल साहित्याक जर आमी आस्पावन आपणायतले जाल्यार विशय खूब आसात. स्पेसांतलो विशय, मंगळ, जे नवे आमकां ग्रह मेळटात ते ग्रह, आमचे स्पेसाक वचपी आमचे एस्ट्रोनॉट्स, हे खूब विशय आसात जे बाल साहित्यांतल्यान भुरग्याक इंट्रोड्यूस जावपाक जाय. हालींच एक नवो गिरो आमकां सांपडलो, प्रॉक्सिमा म्हणटा त्या स्टाराच्या भोंवतणी घुंवपी, आनीक एक असो हें तयार जाला की घडये ताजेर हें आसा काय कितें, ताजेर जीवसृश्टी आसा काय कितें, आसत काय, कित्याक पृथ्वी भोंवतणी जें वातावरण आसा तशेंच वातावरण त्या गिऱ्या भोंवतणी मेळ्ळां आनी तें वातावरण आसा जाल्यार थंय जीवसृश्ट आसतली काय कितें. मनीस आज आपले भशेन आनी कोण आसा काय कितें हें सोदपाक लागला. हें आमच्या भुरग्यां मेरेन बाल साहित्यांतल्यान पावना, जें पावपाक जाय. मनीस आज दुसऱ्या ग्रहाचेर एलियन जावन वचपाक सोदता. हो एलियन म्हणटा ती एक भन्नाट कल्पना. आमी म्हणटा की
परग्रहा वेल्यान तपकोड्यो आयल्यो आनी गेल्यो आनी आमकां दिसल्यो हें सगळें, पूण भुरग्यां मेरेन हाजे फाटल्यान सायन्स वचपाची खूब गरज आसा. म्हणजे रानवळख हें एक पुस्तक आयलां. हे रानवळख म्हणटा ते आमी जेन्ना रान पळयतात त्या रानांतली इकॉलॉजी जी आसा, रानांतलें सगळें भितरलें वातावरण जें आसा तें एक वेगळेंच वातावरण. आमी हाजी वळख भुरग्याक दिनात. आमच्या बालसाहित्यांत भुरगो बुद्दीन आपलो कोलो बुद्दीन बोलो, पूण प्रत्येक जनावराक जो एक वेगळो स्वभाव आसा, तें जनावर रानाक आपलो रोल कशें प्ले करता, सगळें रान कशें निवळ दवरता, रान निवळ दवरपी जनावरां खंयचीं, अशी इतली म्हायती आसा की जी एक मनीस बरोवपाक लागलो जाल्यार आयुश्यभर बरोवपाक लागलो जाल्यार सोंपची ना अशी. आनी वेगवेगळी जनावरां. रानकुत्रो हो जो आमकां रानांत, हो रानकुत्रो म्हणटा तो जेन्ना खंयच्याय राना भितर सरता तेन्ना त्या रानांतली हेर जी जनावरां आसा ती पयस वतात, ती पळपाक लागतात. वाग बसून, पट्ट्याचो वाग बसून रानकुत्र्याक भिता आनी रानकुत्र्यांनी पट्ट्याच्या वागाची शिकार केल्ली आसा अश्यो देखी मेळटात जेन्ना हें वाचपाक लागता तेन्ना. रानकुत्रो हो भयंकर शिटूक. हांव जस्ट तुमकां तुमचे मदीं एक जिज्ञासा उत्पन्न जावची, एक कुतूहल निर्माण जावचें म्हणून हे इन्सिडंट सांगता रानकुत्र्याचे. रानकुत्र्यान जर ठरयलें की ह्या माकडाक धरपाचो, रानकुत्रो त्या माकडा फाटल्यान लागता आनी ताजे फाटल्यान धांवून धांवून ताका कोण्याच्या आळीक व्हरता. माकोड काचाबूल जाल्लो आसता, माकोड कोण्याचेर वयर सरता. कोण्याचेर जितलो कोणो जितलो वयर वता, व्हडलो कोणो तो वयर वयर बारीक जाल्लो आसता. सो रानकुत्र्याक भरपूर खबर आसा ताचे कळपाक की हो जो कोणो, ह्या कोण्याचेर माकोड जो गेला तो बँड जावन खंयचे दिकेन वतलो आनी तो बँड जावन खंय येतलो. थंय त्या जाग्यार दुसरो रानकुत्रो हजर आसता ताचो घास घेवपाक. ही जी बुद्धिमत्ता ह्या रानकुत्र्याची आसा, ही बुद्धिमत्ता ह्या आयच्या भुरग्यां मेरेन पावपाक जाय. जर रानकुत्र्याच्या कळपान ठरयलें की आज एका जनावराची शिकार करपाची, ते ताचेर घुरी घालतात. जर घुरी घालून तांकां जर तें जनावर मेळ्ळें ना जाल्यार हे रानकुत्रे जमनीक नाक तेकोवन एक विशिश्ट आवाज काडटात. कुय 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 असो आवाज काडटात. हो आवाज 15 ते 20 किलोमिटर मेरेन दुसऱ्या रानकुत्र्यांक, पयसुल्ल्या रानकुत्र्यांक आयकूंक येता. जस्ट इमॅजीन 15 ते 20 किलोमिटर पयस आशिल्लो रानकुत्रो हो आवाज आयकता. सगळे रानकुत्रे एकठांय जातात आनी सगळे रानकुत्रे एकठांय जावन त्या जनावरांचेर किंवा त्या कळपाचेर, हरणाच्या कळपाचेर घुरी घालतात. आनी इतलेंय सगळें करून कितलेंय ल्हान जनावर मेळूं, केदेंय व्हडलें जनावर मेळूं, हें जनावर सगळे रानकुत्रे वांटून खातात. कोणाक व्हडलो वांटोना, कोणाक धाकलो वांटोना. आनी तांची पिलां जीं आसतात रानकुत्र्याची, ती पिलां घोलीक रानकुत्र्याच्या कळपा मदले जाणटी जीं आसात आनी लंगडी जांकां धांवपाक जमना, हे कुत्रे ह्या पिलांचो सांबाळ करतात. ह्या पिलांची आवय आनी बापूय मांसाचे कुडके तशा तशे गिळटात. थोडे मांसाचे कुडके चाबून खातात, थोडे मांसाचे गिळटात. आनी परतून शिकार सोंपतकच जेन्ना परते आपल्या पिलां म्हऱ्या वतात तेन्ना ते कुडके ओकून काडटात आनी पिलांक खावयतात. हाचे फाटलें शास्त्र कितें? ते गिळपाक तो तोंडां धरून हाडना, तो गिळटा. गिळ्ळे नंतर त्या कुडक्याचेर पचनक्रिया जाल्ली आसता आनी ते हाफ डायजेस्टेड आसतात. आनी हाफ डायजेस्टेड जाल्ल्यान कुत्र्यांक बेगीन पचतात, पिलांक बेगीन पचतात. ही सगळी जी तांची पळय सायन्स आसा. हांव केन्नाय कासवाची गजाल सांगता. कासव जेन्ना तांतयें घालता, मे बी सगळ्यांक हें रिपिटेशन जालां आसतलें कासवाचें. पयर एक सेशन जालें तेन्नाय हांवें सांगिल्लें. कासव जेन्ना देगेर, दर्याच्या देगेर येवन तांतयें घालता, ताका खबर आसता की खंयचे दिसा पावस येतलो म्हणटा तो. कित्याक तागेली तांतयां उबेतात ती 40 दिसांनी उबेतात आनी बरोबर त्या दिसा पावस येता. सो हें जें गणीत, हें जें कॅल्क्युलेशन कासवा कडेन आसा, ही जी म्हायती जनावरां कडेन आसा, जनावरां कडेन आमचें मायंड वाचपाची जी शक्ती आसा ती आमकां आत्मसात करप जमलें ना. आमकां सादी मोहेंजो दारोतली जी पळय चित्रलिपी आशिल्ली
ती अजून बसून डिकोड करपाक जमली ना. कितलीं वर्सां जालीं. अकस्मात एकदां कितें तरी मोड आयलें काय भुकंप जालो तें सांगपाक अजून आमी सांगपाक शकनात. पूण हरप्पा संस्कृती ही टोटल नश्ट जाली. तांणी रचिल्ल्यो तांणी आखिल्ल्यो सिटीज आमकां पळोवपाक मेळटा पूण थंय एकय सांगाडो मेळना मनशाचो. थंय मनीस आशिल्ले. थंय मनीस आशिल्ले जाल्यार ते खंय गेले. तांचे सांगाडे मेळपाक जाय आशिल्ले. आमकां डायनासोराचे सांगाडे मेळटात सांगपाक. फॉसिल्स मेळटात की हो डायनासोर एका तेंपार हांगा आशिल्लो. पूण हरप्पांतलें आमकां कांय मेळना. हें भुरग्यांक शिकोवपाची गरज आसा. आनी थोडी पुस्तकां अशीं मेळटात की आज जी चायनीज लँग्वेज आसा ती चायनीज लँग्वेज आनी हरप्पांतली लँग्वेज हातूंत भितर साम्य आसा. खंय तरी चित्रलिपी म्हणटा ते ही खंय तरी तांची सिमिलॅरिटी आसा. तातूंतल्यान घडये सोदल्यार कितेंय मेळटलें. खूब विज्ञाना कडेन ह्यो गजाली आनीक रानांनी जर गेलो तुमी जर रेन फॉरेस्ट म्हणटा तो जर प्रकार रानाचो जर अभ्यासलो जाल्यार तातूंत आनीक अद्भुत अशी म्हायती मेळटा. रेन फॉरेस्ट म्हणटा ताजी एक वेगळीच सिस्टम आसता. ताजी इंटरनल सिस्टम. रान परती झाडां कशी तयार जातली ती मरतली. ताजे पसून कितें तयार जातलें तें जनावरांक मेळटलें किड्यांक मेळटलें आनी ताजे पसून परतें जातलें. हातूंत भितर पक्ष्यांचो म्हत्वाचो वावर आसता. पक्षी जेन्ना हातूंत रेन फॉरेस्टांतले हांव ताका वर्षावन म्हणटा. हांव ताका म्हजे लेखनाक म्हजें रानसभाव नांवाचें दुसरें पुस्तक येता तातूंत हाजो उल्लेख आसतलो. जेन्ना पक्षी ह्यो बियो खाता रेन फॉरेस्टांतल्यो झाडांच्यो ताज्या संडासांतल्यान त्यो बियो तशा तश्यो सकयल पडटात आनी ताणें खाल्ल्यो बियोच परत्यो रुजतात. तांकां परती नवी कोमरी येता किंवा ताजी झाडां जातात. कित्याक तर ताज्या पचन क्रियेंतल्यान ह्या बियांचें आवरण जें आसा तें सॉफ्ट जाता आनी म्हणून तातूंतल्यान नवे प्लांट तयार जाता. ह्यो बियो आमी घरा कडेन हाडून रोयल्यो आनी किल्लोवपाक घाल्यो म्हणून किल्लोवच्यो ना. रानांतल्या प्रत्येक घटकाची एक वेगळी सायन्स आसा. ही सायन्स भुरग्यां मेरेन पावची हो प्रयत्न आमच्या बाल साहित्यांतल्यान जावपाक जाय. हांव सोंपयतां कारण तुमचें जेवण टायम मांडलां. म्हाका खबर आसा सगळ्यांक भूक लागल्या. एक रिक्वेस्ट सगळ्या टिचरां कडेन तुमी तुमच्या भुरग्यां खातीर वन एक्ट प्ले बडबड गितां नाजाल्यार आपूं उलोवपां मॉनोलॉग्स हें बरयतात. भुरगीं गॅदरिंगां प्रेजेंट करतात आनी तुमी टिचर्स तें सगळें विसरून वतात. भायर राजहंस वितरणान एक सांस्कृतीक नांवाची एक डिरेक्टरी काडल्या फक्त 100 रुपया. ही डिरेक्टरी घेयात. ताजेर पब्लिशरांची नांवां आसतलीं. ह्या पब्लिशरांक कॉन्टॅक्ट करात आनी तुमी फाटलीं 20-25 वर्सां जें कितें साहित्य तुमी बरयतालीं भुरग्यां खातीर तें त्या पब्लिशरां कडेन दिवन पुस्तक रुपान उजवाडाक हाडात. आज गोंयच्या सगळ्या इस्कॉलांत ह्या साहित्याची ह्या पुस्तकाची खूब गरज आसा. खूब डिमांड येता. आमचे कडेन वन एक्ट प्ले ना आमचे कडेन मॉनोलॉग्स नात तेन्ना ते आमकां कशेंय जाल्यार आमकां तयार करून दियात. सो हो वावर तुमच्यांनी करूं येता. तुमी बरयलें तें बाल साहित्य ताजेर संस्कार कितें करपाक जाय ते पब्लिशर करतले. पूण हें बाल साहित्य जें तुमी भुरग्यां खातीर निर्मिलां तें बेश्टेंच व्यर्थ वचपाक दिनाकात. आनी दुसरें भुरग्यांक शिकयतना दर दिसा कितें तरी विज्ञानाची नवी माहिती तांकां शिकयात. तांकां सांगात. ह्या खातीर तुमकां पुस्तकां विकतीं घेवची पडटलीं. पुस्तकां विकतीं घेवपाक पर्याय ना. दर दिसा 500 रुपया नुस्तें खाता आमी पूण म्हयन्याक 100 रुपयाची पुस्तकां घेवपाक आमी फाटीं. तुमी जर पुस्तकां घेतलीं जाल्यार पब्लिशर जितू उरतले. पब्लिशर जितू उरले जाल्यार साहित्य परतें तुमचे मेरेन येतलें. जेन्ना पुस्तकां खपनात तेन्ना पब्लिशर पुस्तकां काडपाचें बंद करतात. बाल साहित्यांतलो हो एक म्हत्वाचो आमगेलो हें फॉल्ट की जाका सरकारा कडल्यान बसून हें येना फावो तसो सपोर्ट मेळना. तेन्ना पुस्तकां विकतीं घेवपाची संवय लायात. ही पुस्तकां ह्या पुस्तकांतलें ज्ञान भुरग्यां मेरेन पावयात आनी भुरग्यांक सज्ञान करात. केन्नाय जर हातूंतलो कोणी एस्ट्रोनॉट जालो जाल्यार आयुश्यभर तुमचें रीण विसरचो ना. देव बरें करूं. देव बरें करूं. भोवमानेस्त दिनेश बाब.